व्यवसायी ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. मुंबईच्या अंधेरी परिसरात भीषण आग लागली आहे. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अंधेरी पश्चिम येथील लिंक रोडवरील स्टार बाजाराजवळ ही आग लागली आहे. ही आग लेवल 2 ची आहे. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. 1000 चौरस फूट क्षेत्रफळाच्या दुकानाला आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अद्याप यात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त समोर आलं नाहीये. मात्र दूरपर्यंत धुराचे लोळ दिसत असल्यानं नागरिक मात्र चांगलेच भयभीत झाले आहेत. मुंबईच्या अंधेरी परिसरातील ही घटना आहे. अंधेरी पश्चिम येथील स्टार लिंक रोड जवळ ही आग लागली आहे. अंधेरी येथील बाजाराजवळ ही आग लागली आहे. ही आग लेवल 2 ची आहे. या ठिकाणी अग्निशमन दलाच्या 10 गाड्या देखील दाखल झाल्या. अद्याप यात कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही आहे. मात्र दूरपर्यंत धुराचे लोळ दिसत असल्यानं नागरिक मात्र चांगलेच भयभीत झाले आहेत. 1000 चौरस फूट क्षेत्रफळाच्या दुकानाला ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या आगीत कोणीही जखमी झालं नाहीये. दूरपर्यंत धुराचे लोळ दिसत असल्यानं नागरिक मात्र चांगलेच या ठिकाणी भयभीत झाले. मुंबईच्या अंधेरी परिसरात ही घटना आहे. मुंबईच्या अंधेरी परिसरात ही आग लागली आहे. सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अंधेरी पश्चिम येथील लिंक रोड वरील स्टार बाजाराजवळ ही आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या. या आगीत कोणीही जखमी झालं नसलं. मात्र सगळीकडे धुराचे लोळ दिसत असल्यानं नागरिक मात्र चांगले भयभीत झाले. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.